अनंत टीदे रिफ्रेश हमी। सह्याद्री शिक्षण संस्था उभारणीत सर्वसामान्यांचं योगदान आहे। स्वर्गीय गोविंदराव निकम यांच्या मार्गाने आम्ही ही संस्था चालवत असल्याचं प्रतिपादन आमदार शेखर निकम यांनी केलंय। पाहूयात। खरं म्हटलं तर आज मनापासून आनंद होतो, कारण गेले किती 2-3 वर्ष भोसले सर असतील, अनिरुद्ध असेल, प्रशांत असेल, सातत्याने प्रयत्न आम्ही करत होतो की डॉक्टर लहाने सरांना एकदा या भागामध्ये आपल्याला आणायचं। आणि हे आणत असताना इथल्या देखील काही गोष्टींची पुढच्या काळात आपल्याला त्याचा कशा पद्धतीने ह्या परिसराला देखील त्यांच्या ज्ञानाचा, त्यांच्या कार्याचा उपयोग तुम्हा आम्हा सगळ्यांना, ग्रामीण जनतेला कशा पद्धतीने होईल आणि त्याचा देखील फायदा आपल्याला कसा घेता येईल या दृष्टीचे प्रयत्न करायचे होते। परंतु त्यांच्या कार्यभावल्यामुळे संधी मिळत नव्हती। यावेळी मला सांगायला अतिशय आनंद वाटेल की गेल्या वर्षीच्या निमंत्रणाची आठवण ठेवून त्यांच्याकडून आम्हाला फोन आला की 16 जानेवारीला तुम्ही मागच्या वेळी बोलला होता, आणि खरोखर मनापासून आनंद झाला, कारण आम्हाला वाटलं आता यंदा सुद्धा वेळ मिळेल की नाही अशी आम्हाला शंका होती। परंतु लहाने सर स्वतः आले, त्याबद्दल त्यांना खूप खूप संस्थेच्या वतीने धन्यवाद तर देईनच, आणि त्यांचे तुमच्या सगळ्यांच्या वतीने सह्याद्री परिवाराच्या वतीने ऋण देखील मानण्याचं काम। भारदे सरांची आणि माझी तर कायच ओळख नव्हती, आजच प्रथम आम्ही बऱ्यापैकी भेटलो। मला वाटतं आणि सगळेजण गेले त्यांच्याकडे, त्यांनी एका क्षणात काय आहे, कसं आहे, काय माहिती न घेता यायचं मान्य केलं, आणि ते इथं आले। त्यांचा उपयोग तुमच्यासारख्या सर्व तरुण मुलांना पुढच्या आयुष्यातलं तुमचं आयुष्य बनवत असताना त्यांना आलेल्या आठवणी, त्यांनी भोगलेले कठीण काळ आणि त्या संघर्षावर मात करत त्यांनी मिळवलेलं प्रचंड यश हे निश्चितपणे स्फूर्तीत आहे। आणि मग स्वर्गीय निकम साहेबांनी कशा पद्धतीने ग्रामीण भागात काम केलं, एका हातात खिशात 1 रुपया नसताना देखील सर्वसामान्य जनतेला सोबत घेऊन त्यांनी ही संस्था उभी करण्याचं काम वयाच्या 19व्या वर्षी त्यांच्या केलं। त्यांच्या समोर इलाज नव्हता म्हणून शिक्षक पेशा त्यांनी सुरुवातीला स्वीकारला, आणि नंतरच्या काळात काम करत करत असताना इथे जयसिंग नाना बसलेत, त्यांच्या वडिलांकडे ज्यावेळी LICची पॉलिसी एखादी मिळेल म्हणून त्यांना LICचे एजंट म्हणून देखील काम करत होते, कारण तेव्हा शिक्षकांना पगार तर नव्हतेच आणि वेळेत तर मिळतच नव्हते। आणि त्यावेळी त्यांना सुचवलं की हे काम तुमचं नाही, तुम्हाला जर काम करायचं असेल तर एखादी शाळा उभी करा ज्याच्यामध्ये विद्यार्थी घडतील। आणि मग सावर्ड्यासारख्या छोट्या गावामध्ये सह्याद्री शिक्षण संस्थेची एक शाळा चालू झाली। अनंत अडचणी आल्या, तुमची इथं बसलेल्यापैकी बोर्ड सर आहेत, त्याच्यात नंतरच्या टप्प्यात खानविलकर सर असतील, नलावडे सर असतील, प्रदीप नाना तर लहानपणापासून निकम साहेबांसोबत होते। या सगळ्यांनी अनुभवलेलं आहे की कशा पद्धतीने त्यांनी काम केलं, आणि त्यांना त्यानंतरच्या काळात आईने दिलेला सपोर्ट, कारण आईकडे ही जी आहेत मंडळी, ही 40-40 मुलं ज्यावेळी आईकडे असायची त्यावेळी एक वेळ जेवायला काय द्यायची चिंता तिच्या समोर असायची, परंतु त्यावेळी बाबाशेठ खलपे असतील, इतर अनेक जण असतील, या सगळ्यांनी एक चांगली ताकदीचा सपोर्ट दिला, आणि म्हणून ही संस्था उभी राहिली। म्हणून निकम साहेब नेहमीच सांगत आले होते की ही संस्था सर्वांची आहे, प्रत्येक घटकाने ही संस्था उभी करण्यासाठी काम केले, महत्वाचं योगदान दिले। 1 रुपया देणारा पण आपल्याला तेवढाच महत्वाचा आहे। त्यामुळे ही संस्था सर्वसामान्यांच्या मुलांना शिकवण्यासाठीच काम करेल, व्यावसायिकपणे लक्ष न देता आपल्याला जेवढं काम करता येईल तेवढा त्यांनी दिलेला पायंडा पाडत आम्ही आता पुढे जातो। सध्या नवीन पिढी आहे, नव्या पिढीकडे काम करत असताना या जुन्या आठवणी त्यांनाही माहिती असणं गरजेचं आहे की हे उभं करण्याचं काम कशा पद्धतीने झालंय आपल्याला ते बघता येईल, आणि हेच सांगण्यासाठी खऱ्या अर्थाने या जयंती निमित्ताचं एक निमित्त असतं की ह्या निमित्ताने निकम साहेबांची ओळख सर्वसामान्य मुलांना व्हावी, कारण पूर्वीच्या मुलांशी त्यांचा संपर्क सातत्याने असायचा। प्रत्येक वेळी ते प्रत्येक मुलं असतील, वसतिगृह असेल, जिथं कुठं जायचं असेल तिथं त्यांचा संवाद असायचा, आणि हा संवाद असल्यामुळे त्या मुलांना, जुन्या मुलांना सगळ्या गोष्टी माहिती होत्या। नव्या पिढीशी त्यांचा संपर्क होता साधारणपणे 2002 पर्यंत, नंतरच्या इलेक्शन, आजारपण याच्यामध्ये थोडासा संपर्क कमी झाला। त्यामुळे आपल्याला एवढंच सांगणं आहे की आपणही सर्व विद्यार्थ्यांनी निकम साहेबांचं चरित्र समजून घेतलं पाहिजे की आपणही आपल्या ठिकाणी या सगळ्या गोष्टी करत असताना कष्टाला सन्मान देण्याला शिकवलं आणि संघर्षावर मात करायचं एक भूमिका ठेवली
तर आपण देखील चांगलं यश मिळवू शकतो. हा विश्वास या निमित्ताने आपल्या सगळ्यांना घेऊन जाईल. आज सावर्ड्याचं ग्राउंड आहे, आपण ग्राउंड बघतोय, एक दागिना असल्यासारखे आपल्या पंचक्रोशीत. हे ग्राउंड केसरकर आजी होते आमच्या, आणि निकम साहेबांकडे 2,500 रुपये नव्हते. कसं खरेदी करायचा हा त्यांच्या समोरचा प्रश्न होता. 2,500 म्हणजे त्यांच्याकडे 5-50 पैसे. त्यावेळी मुंबईत गेले का कोणती 5-10 रुपये द्यायचे. आबा घाग असतील, आमचे पप्पादांचे वडील अर्जुन राजे शिर्के असतील, अन्य लोक त्यावेळी 10-20 रुपये द्यायचे, आणि मग ते मुंबई फिरून 5-50 रुपये जमा करून इथे संस्था उभी. पण 2,500 रुपये त्या काळात त्या केसरकरांच्या आजीने पोते आपल्या ह्याच्यातनं भरून आणले आणि निकम साहेबांकडे दिले. आजपर्यंत मी जे कमावलंय ते तुझ्या ताब्यात देतो. ते मुलांसाठी ग्राउंड उभं. त्यांच्या मागे एक ईश्वरी शक्ती देखील होती की जिथं अडेल तिथं कोणतरी उभं राहायचं. आणि पुढच्या टप्प्यात आम्हाला हे सगळं करत असताना आमच्या संस्थेचा व्याप्ती तर वाढणारच, बिल्डिंग तर होणारच, सुविधा तर मिळणारच आहे. पण हा झाला भौतिक सुविधांचा एक विषय. आपल्याला आपली गुणवत्ता वाढवणं, आपला विद्यार्थी चांगला घडवणं, आपला विद्यार्थी संस्कारमय असणं. तो नुसता उद्योगधंद्यात चांगला झाला म्हणून चालणार नाही, तर त्याला सामाजिक बांधिलकी जोपासता आली पाहिजे. त्या पद्धतीचं काम करणं, या सगळ्या गोष्टी करण्यामध्ये आपल्याला सगळ्यांनी, शिक्षक असतील, विद्यार्थी असतील, प्राचार्य असतील, यांना मेहनत घेणं खूप गरजेचं आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.